नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल आयडियल मराठीवरती। मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत की तुम्ही या ठिकाणी कशा प्रकारे तुमच्या यूट्यूब चॅनलसाठी या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे लोगो बनवू शकता। मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जर लोगो बनवायला येत नसेल, तुम्हाला काही प्रॉपर नॉलेज या ठिकाणी नसेल, तर तुम्ही या आपली व्हिडिओ बघून या ठिकाणी लोगो जो आहे तो एकदम इझी पद्धतीने बनवू शकता। मित्रांनो, या ठिकाणी कुठल्याही नॉलेजची गरज नाही आहे। मी तुम्हाला अशा प्रकारे काही वेबसाईट सांगणार आहे किंवा एक ॲप्लिकेशन या ठिकाणी दाखवणार आहे, ज्यावरून तुम्ही जे चांगल्या प्रकारे एक ॲव्हरेज लोगो बनवू शकतात। मित्रांनो, तर चला मित्रांनो, आजच्या महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओला या ठिकाणी आपण सुरुवात करूया। मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करूया, कारण आपण अशाच प्रकारे चॅनलवरती टाकत असतो। तर चला मित्रांनो, आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओला आपण सुरुवात करूयात। तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या मोबाईलवरती की या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम प्ले स्टोर हे ॲप्लिकेशन ओपन करायचे आहे। प्ले स्टोर हे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कॅनवा हे जे आहे ते ॲप्लिकेशन सर्च करायचं आहे। कॅनवा ॲप्लिकेशन सर्च केल्यानंतर हे ॲप्लिकेशन तुम्हाला सिम्पली डाउनलोड करून घ्यायचं आहे। डाउनलोड करून त्यानंतर हे सिम्पली डाउनलोड झाल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो, डाउनलोड केल्यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारचा जो आहे कॅनवाचा हा इंटरफेस या ठिकाणी दिसून येईल। तर मित्रांनो, या ॲप्लिकेशनवरून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे रिझ्यूम, प्रेझेंटेशन, पोस्टर, इंस्टाग्राम पोस्ट, त्यानंतर अनेक प्रकारचे यूट्यूब थंबनेल देखील या ठिकाणी तुम्ही बनवू शकता। तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सिम्पली लोगो बनवायचा आहे। तर लोगो बनवण्यासाठी तुम्हाला सिम्पली या ठिकाणी स्क्रोल करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता लोगो। तर ह्यावरती तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे। तर लोगोवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बरेच प्रकारचे फ्री टॅम्पलेट दिसून येतील। तर या ठिकाणी भरपूर प्रकारचे जे आहेत फ्री टॅम्पलेट आहेत। तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी तुम्हाला एक गेमिंग लोगो बनवून दाखवणार आहोत। तर मित्रांनो, या ठिकाणी सिम्पली आपण एक जो आहे गेमिंग टॅम्पलेट या ठिकाणी शोधायचा आहे। तर या ठिकाणी आपण एक गेमिंग टॅम्पलेट शोधूयात। तर मित्रांनो, अशा प्रकारे हा गेमिंग टॅम्पलेट तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे आणि गेमिंग टॅम्पलेटवर सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या पुढे असा प्रकारे इंटरफेस येईल। मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सिम्पली जे वर्ड्स दिसत आहेत त्यावरती सिम्पली क्लिक करायचं आहे। त्यानंतर खाली एडिट ऑप्शन इनेबल होऊन जाईल। या ठिकाणी तुम्ही जे तुमच्या चॅनलचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे। सिम्पली मी या ठिकाणी टाकून देतो सिम्पली आयडियल आणि खाली गेमिंग। तर या ठिकाणी सिम्पली आपण टाकून देऊयात आयडियल तर अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी जो आहे आपला लोगो क्रिएट झालेला आहे। या ठिकाणी तुम्ही असा जो आहे कलर देखील चेंज करू शकतात। तर या ठिकाणी सिम्पली कलरवरती यायचं आणि या ठिकाणी तुम्ही तुमच्या याचा कलर देखील या ठिकाणी सिम्पली चेंज करू शकता। तुम्हाला कस्टम कलर घ्यायचा असेल तर या ठिकाणी क्लिक करून तुम्ही सिम्पली या ठिकाणी कस्टम कलर देखील सेट करू शकतात। तर अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जो आहे हा लोगो बनवू शकता। त्यानंतर या ठिकाणी तुम्ही जो आहे फॉर्मॅटमध्ये चेंज करू शकता। या ठिकाणी तुम्हाला अलाइनमेंट कशी हवी आहे, मिडियल हवी, साईडला हवी आहे, आणखीन कशी हवी या ठिकाणी ते देखील तुम्ही सिलेक्ट करू शकतात। तर अशा प्रकारे हा जो एक मस्त ॲप्लिकेशन आहे, या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट विदाउट एनी प्राईस तुम्ही फ्रीमध्ये या ठिकाणी जे आहे लोगो या ठिकाणी बनवू शकता। तर अशा प्रकारे हा जे आहे मित्रांनो ॲप्लिकेशन होता लोगो बनवण्याचा। आणि त्यानंतर सिम्पली या ठिकाणी तुम्ही डाउनलोड बटनावरती क्लिक करून हे जे आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता। त्यानंतर मित्रांनो, आपण सिम्पली या ठिकाणी दोन वेबसाईट तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहोत। तर त्या दोन वेबसाईटवर देखील तुम्ही सिम्पली अशाच प्रकारे लोगो जे आहेत तुमच्या कम्प्युटरच्या माध्यमातून या ठिकाणी बनवू शकता किंवा मोबाईलच्या माध्यमातून या ठिकाणी बनवू शकता। तर मित्रांनो, आपण जाऊयात आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती आणि त्यावरती तुम्हाला दाखवतो की या ठिकाणी तुम्ही कम्प्युटरच्या माध्यमातून या ठिकाणी कशा प्रकारे जे आहे लोगो या ठिकाणी बनवू शकता। तर चला मित्रांनो, आपण जाऊया आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती। मित्रांनो, सिम्पली आपण या ठिकाणी जे आहे कम्प्युटर स्क्रीनवरती या ठिकाणी आलेलो आहोत आणि कम्प्युटर स्क्रीनवरती तुम्हाला देखील या ठिकाणी कॅनवाची जी वेबसाईट या ठिकाणी दिसून येईल। ज्या ठिकाणी तुम्ही जे काही मोबाईलवरती करू शकता, थंबनेल नंतर त्यानंतर प्रेझेंटेशन या ठिकाणी संपूर्ण काही या ठिकाणी तुम्ही देखील करू शकता कॅनवाच्या वेबसाईटवरून। सेम ॲप्लिकेशन साईज सारखंच या ठिकाणी आहे। त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी सिम्पली जे आहे या ठिकाणी तुम्हाला लोगो सिलेक्ट करायचा आहे, लोगोची आहे। आणि त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही सिम्पली आपण मोबाईलवर दाखवल्याप्रमाणे या ठिकाणी देखील या ठिकाणी लोगो तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून सिम्पली या ठिकाणी क्रिएट करू शकतात। तर त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला दुसरी एक वेबसाईट या ठिकाणी आहे, जी आहे मित्रांनो या ठिकाणी 𝗦𝗨𝗕𝗏𝗏𝗏.com। 𝗦𝗨𝗕𝗏𝗏.com हे जे मित्रांनो याचा ॲप्लिकेशन देखील आपल्या मोबाईलवरती येतं। त्याचप्रमाणे या ठिकाणी ही जी आहे वेबसाईट आहे मित्रांनो, ॲप्लिकेशनपेक्षा या वेबसाईटवरती जे आहेत लोगो मस्तपैकी या ठिकाणी बनतात, जेणेकरून या ठिकाणी जास्त प्रकारचे टेम्पलेट तुम्हाला या ठिकाणी दिसणार। सिम्पल तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो कुठलेही यावरती क्लिक करायचं आहे, कस्टमाइजवर क्लिक करून या ठिकाणी सिम्पली अशा प्रकारचं जे आहे या ठिकाणी इंटरफेस तुमच्या पुढे या ठिकाणी दिसून येईल।
तर या ठिकाणावर तुम्ही या ठिकाणी तुमचं नेम आणि त्यानंतर तुमचं स्लोगन हिअर टाकायचं आहे. स्लोगन टाकल्यानंतर सिंपल या ठिकाणी तुम्ही त्याचे फॉन्ट देखील चेंज करू शकता. त्यानंतर आर्टमध्ये तुम्ही या ठिकाणी जे स्टायलिश फॉन्ट देखील या ठिकाणी सिलेक्ट करू शकता आणि त्यानंतर सिंपली या ठिकाणी डाउनलोड बटनावरती क्लिक करून या ठिकाणी तुम्ही सिंपली फ्रीमध्ये या ठिकाणी डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारचे आहेत मित्रांनो या ठिकाणी ह्या सर्व वेबसाईट होत्या. मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर नक्की करा. चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो अशाच व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो. भेटूयात आपण मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.